जबरदस्तीने जुलाब थांबवण्याची गोळी खातो, त्यामुळे मग तयार झालेले अन्नविष शरीराबाहेर पडत नाही, ते तसेच आतड्यामध्ये ब्लॉक होऊन राहते. शास्त्रीय पथ्य सांभाळणे खूप महत्त्वाचे असते. जे पदार्थ मुळातच चिकट स्वरूपाचे आहेत, असे चिकट स्वरूपाचे व आतड्याला चिटकून राहणारे पदार्थ 100% बंद. नमस्कार, मी डॉक्टर प्रमोद महाडिक, आयुर्वेदीय पोटविकार तज्ज्ञ. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण अतिसार म्हणजे जुलाब लागणे या आजाराच्या प्रकारातील डायरिया म्हणजे संपूर्ण पाण्यासारखे पातळ संडासला होणे अभ्यासलेले आहे. तो पाहण्यासाठी आय बटन क्लिक करा. या व्हिडिओमध्ये आपण अतिसाराचा दुसरा प्रकार म्हणजे डिसेंट्री म्हणजेच संडासमधून आव पडणे, शेम पडणे किंवा रक्तयुक्त आवशयम पडणे याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. आणि हो, आपण आमचे चॅनेल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर आत्ता लगेचच सबस्क्राईब करा. डिसेंट्री म्हणजे काय? ज्यावेळी आपल्याला जुलाब लागतात त्यावेळी संडासचे स्वरूप पातळ असतेच, परंतु त्याचबरोबर संडास चिकट भसरट म्हणजे शेंबडासारखे असते. कधीकधी रक्त पडते आणि पोटात जोराचा मुरडा येऊन कळ येऊन वारंवार संडासला जावे लागते व पेशंटला ताप येतो, त्याला डिसेंट्री असे म्हणतात. पेशंटच्या भाषेत आमांश किंवा आवशेम झाली असे म्हणतात. डिसेंट्री किंवा आवशेम याची कारणे काय असतात? कारणामध्ये नंबर 1, अन्नावाटे किंवा पाण्यावाटे बॅक्टेरिया किंवा अमिबाचे इन्फेक्शन झाल्यामुळे आतड्याच्या त्वचेला सूज येऊन त्याला सालपटल्यासारख्या जखमा होतात व डिसेंट्री लागते. कारणांच्यामध्ये नंबर 2, ज्यावेळी जुलाबाचा त्रास सुरू होतो आणि पेशंट लगेचच जुलाबाचे योग्य उपचार न करता डायरेक्ट जबरदस्तीने जुलाब थांबवण्याची गोळी खातो, त्यामुळे मग तयार झालेले अन्नविष शरीराबाहेर पडत नाही, ते तसेच आतड्यामध्ये ब्लॉक होऊन राहते, त्यामुळे आतड्याला सूज येते आणि संडासमधून आवशेम पडायला सुरुवात होते. कारणामध्ये नंबर 3 कारण म्हणजे अति थंड पदार्थ, म्हणजे उदाहरणार्थ थंडगार दूध, कोल्ड्रिंक, आईस्क्रीम, बासुंदी, त्याचबरोबर स्निग्ध पदार्थ म्हणजे अति तेलकट भाज्या खाल्ल्यामुळे सुद्धा डिसेंट्री किंवा आवशेम पडण्याचा त्रास होऊ शकतो. कारणामध्ये नंबर 4 कारण म्हणजे आपल्या आहारात कोरडे पदार्थ म्हणजे कडधान्यांच्या उसळी, शिळी, वाळलेली भाकरी किंवा पुढे गेलेले पदार्थ, नासके पदार्थ, उदाहरणार्थ शिळा भात, शिळे नॉनव्हेज, शिळी इडली डोसा खाल्ल्यामुळे सुद्धा डिसेंट्री लागते. नंबर 5, पावसाळ्यात सुरुवातीचे गढूळ पाणी पिल्यामुळे किंवा एकाच ठिकाणी साचलेले व खराब पाणी पिल्यामुळे सुद्धा डिसेंट्रीचा त्रास होतो. डिसेंट्री किंवा आवशेम लक्षणे काय असतात? काही पेशंटना आधी पाण्यासारखे पातळ जुलाब होतात व पुढे 2 पोटामध्ये मुरडा येऊन संडासबरोबर आवशेम पडू लागते आणि त्यानंतर फक्त आवशेम पडते. डिसेंट्री लागल्यावर संडासचे स्वरूप शेंबडाप्रमाणे चिकट व बुळबुळीत असते, ज्याला आपण शेम पडणे असे म्हणतो, व कधीकधी रक्तयुक्त आवशेम पडते. डिसेंट्रीमध्ये सारखी संडासची कळ येते आणि थोडे असे वारंवार संडासला होते. डिसेंट्रीमध्ये पेशंटला संडासला लागण्याची भावना तासातासाला होत असते आणि संडासला गेल्यावर थोडी कळ येऊन आवशेम पडली तरीसुद्धा पुन्हा संडासला जावेसे वाटते. संडासला गेल्यावर कुंथण्याची प्रक्रिया करूनसुद्धा संडासला पूर्ण साफ होत नाही. पोटामध्ये सारखा मुरडा आल्यामुळे व कुंथून संडासला गेल्यामुळे रोगी अक्षरशः थकून जातो. डिसेंट्रीमध्ये पोट जड होते, भूक लागत नाही, थंडी वाजल्यासारखे वाटते, अंग गळाल्यासारखे वाटते. डिसेंट्रीमध्ये काही पेशंटमध्ये सुरुवातीपासूनच रक्त पडते. रक्त पडल्यामुळे फार थकवा येतो, छातीमध्ये हृदयामध्ये धडधड होते, दम लागतो. आयुष्य छळणारी अतिशय किचकट क्रोनिक डिसेंट्री म्हणजे जुनाट आवशेम किंवा जुनाट रक्ती आवशेम म्हणजेच एमोबियासिस म्हणजेच प्रवाहिका.
पोटाच्या आजाराची आयुर्वेदीय प्रॅक्टिस करताना प्रामुख्याने क्रोनिक डिसेंट्री म्हणजेच जुनाट अवशेम होण्याचा त्रास असणारे पेशंट भरपूर संख्येने असतात, ज्याला प्रवाहिका असे म्हटले जाते. जुनाट अवशेमचा त्रास असताना संडासला चिकट स्वरूपाचे असल्यामुळे वारंवार संडासला जाण्याची भावना होते आणि संडासमध्ये गेल्यावर बराच वेळ बसून कुंथून अगदी थोडे संडासला साफ होते, मग मनाला जरा बरे वाटते, परंतु थोड्या वेळाने परत संडासला जावेसे वाटते. अशा प्रकारे दिवसातून वारंवार म्हणजे दिवसातून अर्धा वेळा तर काही पेशंटमध्ये त्याहीपेक्षा जास्त वेळा संडासला जाण्याची सवय लागलेली असते. असा जुनाट अवशेमचा त्रास असणारे पेशंट दिवसातून अनेक वेळा संडासला जाण्याच्या त्रासामुळे किंवा सवयीमुळे सुद्धा मानसिकदृष्ट्या खचून गेलेले असतात. या त्रासामुळे कोणत्याही बाहेरगावी जाता येत नाही, लांबचा प्रवास करता येत नाही, पेशंटचे आयुष्य निराशावादी अगदी तुरुंगात टाकल्यासारखेच असते. जुनाट डिसेंट्री होण्याची कारणे काय असतात? ज्यावेळी पेशंटला डिसेंट्रीचा त्रास जुना असतो, अशावेळी डिसेंट्रीचा त्रास होण्यासाठी अनेक इतर आजार किंवा इतर कारणे असू शकतात. अशा कारणापैकी नंबर एकचे कारण, जास्त आढळणारे कारण म्हणजे ग्रहणी रोग. ग्रहणी रोगामध्ये अन्न पचवणारे पाचक स्त्राव किंवा पाचक पित्त मंदावलेले असते, त्यामुळे खाल्लेले अन्न व्यवस्थित पचत नाही. असे न पचलेले किंवा अर्धवट पचलेले चिकट स्वरूपाचे फेसकट स्वरूपाचा अन्नाचा चोथा आतड्यामध्ये साठून राहतो आणि त्यामुळे ग्रहणी रोगामध्ये वारंवार डिसेंट्रीचा त्रास होत असतो. नंबर 2, IBS हा आजार. IBS आजारामध्ये आतड्याची हालचाल होण्याची प्रक्रिया बिघडलेली असते, म्हणजे आतड्याची हालचाल कधी खूपच मंदावलेली असते तर कधी खूपच तीव्रतेने होते. IBSचा त्रास असताना सुद्धा वारंवार डिसेंट्रीचा त्रास होऊ शकतो. जुनाट अवशेमचा त्रास होण्यासाठी नंबर 3चे कारण म्हणजे सिलियाक डिसीज व ग्लुटेन इनटॉलरन्स, म्हणजेच गव्हामधील ग्लुटेन नावाचे जे प्रोटीन असते त्यामुळे आतड्याला ॲलर्जी होऊन जुलाब लागतात व दुधाच्या पदार्थामधील लॅक्टोज न पचल्यामुळे सुद्धा वारंवार डिसेंट्री लागते. नंबर 4, आतड्याची सूज, विशेषतः मोठ्या आतड्याची सूज, कोलायटिस किंवा अल्सरेटिव्ह कोलायटिस, क्रोन्स डिसीज, या आजारामध्ये सुद्धा सतत अवशेम पडणे असा त्रास होत असतो. डिसेंट्री, जुनाट अवशेम, एमोबियासिस, उपचार, मार्गदर्शन. उपचार मार्गदर्शन. मुद्दा क्रमांक 1, बॅक्टेरियल इन्फेक्शनमुळे किंवा अमिबाच्या इन्फेक्शनमुळे डिसेंट्री लागली असेल तर ॲलोपॅथीमध्ये प्रामुख्याने अँटीबायोटिक व अँटी पॅरासायटिक म्हणजे अमिबाचे इन्फेक्शन कमी करणारी औषधे व ORS वापरले जाते. उपचार मार्गदर्शन. मुद्दा क्रमांक 2, ज्यावेळी डिसेंट्री किंवा अवशेम पडणे व दिवसातून अनेक वेळा 5-7 वेळा संडासला जाणे असा त्रास असतो, अशावेळी बरेच पेशंट बुडत्याचा पाय खोलात या न्यायाने काहीतरी IQ माहितीवर खाण्यापिण्यातील गंभीर स्वरूपाच्या चुका करतात किंवा काहीतरी घरगुती स्वरूपाचे उपचार करत बसतात. परंतु ज्या वेळेला डिसेंट्री किंवा अवशेम होण्याचा त्रास जुनाट असतो त्यावेळेला पुढील गोष्टी किंवा खरे पथ्य, शास्त्रीय पथ्य सांभाळणे खूप महत्त्वाचे असते, तेव्हा ध्यान देऊन ऐका. डिसेंट्रीमध्ये संडासमधील पाण्याचे प्रमाण आणि चिकटपणा वाढलेला असतो, तेव्हा आपल्या खाण्यापिण्यात पिण्याच्या पाण्याच्या प्रमाणाचे पथ्य आणि जे पदार्थ मुळातच चिकट आहे ते टाळण्याचे पथ्य खूप महत्त्वाचे असते. म्हणून पिण्याचे पाणी सकाळी उपाशीपोटी ग्लासभर किंवा आंघोळ केल्यावर ग्लासभर पाणी पिण्याची सवय 100% बंद. जेवताना तांब्याभर पाणी किंवा जेवल्यानंतर अर्ध्या तासाने परत तांब्याभर पाणी पिण्याची सवय 100% बंद. दिवसभर विनाकारण तहान लागली नसताना सुद्धा विनाकारण ठरवून अतिप्रमाणात पाणी पिणे 100% बंद. थोडक्यात सांगायचे तर जशी मागणी तसा पुरवठा या नियमाप्रमाणे ज्यावेळी शरीराला पाणी कमी पडते त्यावेळी तहान लागते, जेवढी तहान लागली आहे तेवढेच पाणी
पिणे व जेवताना अन्न शांत चित्ताने शिस्तीत चावून चावून खाणे, जेवताना अधेमध्ये 2-4 घोट पाणी पिणे, हात धुतल्यावर 2-3 घोट पाणी पिणे, हा नियम किंवा हे पथ्य तुम्हाला आवशेमचा त्रास असेल तर अति महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर फ्रीजमधील थंडगार पाणी पिणे, गढूळ साठलेले किंवा दूषित पाणी 100% बंद. त्यानंतर जे पदार्थ मुळातच चिकट स्वरूपाचे आहेत असे पदार्थ, शिरा, उपीट, पोहे, चहा चपाती एकत्र, चहा बिस्किट एकत्र, बेकरीचे पदार्थ, मैद्याचे सर्व पदार्थ, त्याचबरोबर गव्हाचे पदार्थ, साबुदाणा, रताळी, बटाटा, शिळा भात, मसाले भात, शिळा व फोडणीचा भात, तूर व बेसनचे सर्व पदार्थ, वडा, भजी, झुणका, पिठले, मका व मोड आलेले धान्य, म्हशीचे दूध खाणे व पिणे, दही, बासुंदी, दुधाची खीर, उकडलेली अंडी, चिकन, केळी, चिक्कू, पेरू, सफरचंद, सीताफळ, रामफळ, मिरचीचा खर्डा, चिरमुरे, चिवडा, वेफर्स, चॉकलेट, असे चिकट स्वरूपाचे व आतड्याला चिटकून राहणारे पदार्थ 100% बंद. उपचार मार्गदर्शन मुद्दा क्रमांक 3. ज्यावेळी आवशेम पडण्याचा त्रास खूपच जुनाट असतो अशा पेशंटमध्ये वेळ झाली की चला संडासला किंवा आठवण आली की चला संडासला अशी परिस्थिती असते. अशा वेळी आपले आतडे आणि मेंदू याच्यामध्ये वारंवार संडासला जाण्याची एक सवय तयार झालेली असते. अशा वेळी उपचार सुरू असताना पेशंटने चिकटपणाच्या संडासच्या आजारातून कायमस्वरूपी आणि पूर्णपणे बरे होण्यासाठी दिवसातून अनेक वेळा विनाकारण संडासला जाणे टाळणे हे सुद्धा खूप महत्त्वाचे पथ्य असते. उपचार मार्गदर्शन मुद्दा क्रमांक 4. डिसेंट्री किंवा जुनाट आवशेमचा त्रास असताना संडासमधून रक्त पडत असताना पेशंटची अन्न पचवण्याची शक्ती खूपच मंदावलेली असते. पेशंटला भूक लागत नाही, चव लागत नाही, अशा वेळी पचनशक्ती वाढवणारे औषधी उपचार करावे लागतात आणि त्यासाठी वेळ लागतो हे लक्षात घ्यावे. उपचार मार्गदर्शन मुद्दा क्रमांक 5. संडासमधून ज्यावेळी भरपूर प्रमाणात आवशेम पडते व रक्त पडते अशावेळी मोठ्या आतड्याला सालपटल्यासारखा जखमा म्हणजे अल्सरेशन झालेले असते, आतड्याला सूज आलेली असते, आतड्याची झीजसुद्धा झालेली असते आणि मग जुनाट आवशेमचे उपचार करताना औषधांच्या साह्याने आतड्याच्या जखमा भरून काढणे, आतड्याची सूज कमी करणे व आतड्याला शक्ती देणे हे औषधी उपायसुद्धा बरेच दीर्घकाळ करावे लागतात, तरच त्यातून कायम स्वरूपाने बरे होण्याचा पर्याय असतो हे सुद्धा ध्यानात घ्यावे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा क्रमांक 6. ज्यावेळी तुम्हाला डिसेंट्री किंवा आवशेम किंवा रक्तयुक्त आवशेमचा त्रास जुनाट असतो अशावेळी बरेच पेशंट अज्ञानाने काहीतरी घरगुती उपचार करत राहतात, काहीतरी IQ माहितीवर पथ्य पाळतात किंवा जाहिरात पाहून औषधे खात राहतात. अशामुळे पेशंटचा त्रास वेगाने वाढतच जातो. म्हणून रक्तयुक्त आवशेम पडणे किंवा जुनाट डिसेंट्री हा पोटाच्या आजारामध्ये गंभीर स्वरूपाचा आजार असल्यामुळे योग्य तज्ज्ञ डॉक्टरांना दाखवून त्याचबरोबर योग्य निदान करण्यासाठी सर्व तपासण्या करून आजार पूर्णपणे बरा होईपर्यंत दीर्घकाळ उपचार करणे व योग्य पथ्य पाळणे ही सर्वात महत्त्वाची गोष्ट असते. आपण डॉक्टर प्रमोद महाडिक यांच्याकडे पोटाच्या आजारासाठी तज्ज्ञ आयुर्वेदीय उपचार घेण्यास उत्सुक असाल तर उपचार घेण्यासाठी डॉक्टरांना प्रत्यक्ष भेटणे हेच गरजेचे आहे. ऑनलाईन पद्धतीने उपचाराची सुविधा उपलब्ध नाही. डॉक्टर प्रमोद महाडिक BAMS पुणे हे पोटाच्या विविध आजारांमधील संग्रहणी IBS, GERD, आम्लपित्त, जुनाट आतडेची सूज म्हणजेच गॅस्ट्रायटिस, एन्टरायटिस, कोलायटिस, बद्धकोष्ठता, आवशेम, दिवसातून अनेक वेळा संडासला जाणे, हियाटस हर्निया, अल्सर, अल्सरेटिव्ह कोलायटिस तसेच पोटाच्या आजारामुळे येणारी विविध मानसिक लक्षणे अशा सर्वच पोटाच्या आजारांवर यशस्वी उपचार करण्यासाठी सुप्रसिद्ध आहेत.
आपणास पोटाच्या आजारावर उपचार यशस्वी घ्यायचे आहेत असा ठाम निर्णय असेल तरच फोनवर प्रत्यक्ष संपर्क साधावा आणि वेळ घेऊन यावे. येताना आधीचे सर्व रिपोर्ट म्हणजे सोनोग्राफी, एंडोस्कोपी, रक्ताच्या तपासण्या, यापूर्वी घेतलेल्या उपचारांची माहिती या सर्व बाबी घेऊन यावे. विशेष सूचना: आमच्याकडून फक्त पोटाच्या आजारांवर तज्ज्ञ आयुर्वेदिक उपचार केले जातात. खूपच लांबून येणाऱ्या पेशंट्सना प्रत्येक वेळी येणे गरजेचे नसून त्यांनी नंतरची औषधे पोस्ट अथवा कुरिअरने पाठवण्याची सोय उपलब्ध आहे. डॉक्टर प्रमोद महाडिक ऍसिडिटी क्लिनिक विटा, खास पोटाच्या आजारांचा दवाखाना. आमचा पत्ता: भाजी मंडई इमारतीमध्ये, वरचा मजला, मायणी रोड, विटा, जिल्हा सांगली. संपर्क 90 11 26 19 20 किंवा 88 55 04 08 34. कृपया सकाळी 11 ते संध्याकाळी 4 या वेळेमध्येच फोनवर संपर्क करावा.